नमस्कार मंडळी, या भागात आपण मुगाचे डोसे कसे करायचे ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी मूग 5 तास भिजत घालून नंतर पाणी निथळून घट्ट बांधून ठेवून मोड आणण्यासाठी ठेवले होते। मुगाला चांगले मोड आलेले आहेत। मोड आलेले मूग आपण वापरणार आहोत। इथे मी मिक्सरमध्ये मोड आलेले मूग, 3-4 लसणाच्या पाकळ्या, 1 लाल मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता। डोशाच्या पिठाची कन्सिस्टन्सी येईल इतकं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे। आता या पिठात आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत। तसेच चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ। इथे मी 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे। आपण तवा सीझन करून घेतलेला आहे। झाकण ठेवून दोन्ही बाजूंनी डोसा शिजवून घ्यायचा। जर तुम्हाला ही मुगाच्या डोशाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। तुम्ही मुगाच्या डोशासोबत दाण्याची चटणी सर्व करू शकता। धन्यवाद।